पैऱ्याने एकतर पाणी येतं, एक दिवस आड करून आम्हाला पाणी येतं. ते पण पाणी आम्हाला 1 किंवा 2 कळशीच्या वर पाणी मिळत नाही आणि इथून पाणी घरी न्यायला आम्हाला खूप वेळ लागतो. एकतर इथं वाटेवर चढाव आहे आणि त्यामुळे जीव दमायला होतं. पण आम्ही नळ घेतला त्याच्याचसाठी की आम्हाला पाणी व्यवस्थित मिळावं म्हणून. जवळजवळ 1 महिना फुल झालं. होय ना. अंगा तुम्ही झरा म्हणून येत आहेस हो आणि सगळ्यात घरी गायदाना बी ह्या पाणी भरतो, कपडे धुतो, सगळ्यासाठी आम्ही ह्याच यूज करतो पाणी. मागणी किती आहे तुमची? आमच्या नळात फक्त पाणी येऊन जाय. टँकरने तुमका सप्लाय बिन करीना? टँकरने करतात, रस्त्यावर घरात टँकर लावता ना, आमच्या गावाना. ग्रामीण भागासारखा झालेला आज 1 महिन्याच्या वर जाऊन गेलाय, पण आमच्या नळाला पाणी नाहीये. मग आम्ही काय करायचं, कुठे जायचं, काय करायचं का आम्हाला? आता सरकारनेच सांगा आता आम्ही काय करायचं ते. पाण्यासाठी आम्ही वन भटकतोय. आता ही झर आहे म्हणून आमची माणुसकी, पण ह्या झरीचं पण पाणी आम्ही पिण्यासाठी, न्हाण्यासाठी, कपडे धुण्यासाठी, मग आमच्या पोटात दूषित पाणी नाही जात काय? त्यामुळे रोगराई वाढू शकतात, काय होऊ शकतं, करायचं का आम्ही?